मध्ये आज आपण पाहणार आहोत ढोकळा, डाळीच्या पिठाचा ढोकळा। चला पाहूया। आता आपण करतोय ढोकळा। तर ढोकळ्यासाठी आपण घरी दळून आणलेले डाळीचे पीठ वापरतो आणि 2 वाट्या हे भरून पीठ घेतले। हीच वाटी घेऊन आपण 2 वाट्या पीठ घेतले। 2 वाट्या आपण ताक घेणार आहे आणि अर्धा चमचा आपण हळद घेणार आहे। तर आता आपण थोडीशी हळद, अगदी थोडीशी घालून 2 वाट्या ताक घालून ढोकळा पहिला भिजवून घेऊया। थोडं थोडं ताक घालत आपल्याला हे पीठ एकत्र करून घ्यायचंय। जेवढं पीठ घेतले तेवढंच ताक घ्यायचंय आपल्याला। हे आता सगळं पीठ आपलं मिक्स करून झाले, सगळ्या गुठळ्या मोडून झालेल्या आहेत। तर आपण हे झाकण घालून एक 3-4 तास बाजूला ठेवून घेऊया, तोपर्यंत हे चांगलं फॉर्मेट होईल। नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा ओवी किचन मध्ये स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत डाळीच्या पिठापासून, घरी केलेल्या पिठापासून बनवलेला ढोकळा, खमंग ढोकळा। तर मी इन्स्टंट काही बनवत नाही, त्यामुळे मी पारंपरिक पद्धतीने हा जसा ढोकळा भिजवतात ताकात आणि करतात तसा त्याच पद्धतीने बनवलेला तुम्हाला मी दाखवते। त्याच्यासाठी लागणारं साहित्य: साखर घेतली आहे 2-3 चमचे, मीठ घेतलं 1 चमचा, पाव चमचा सोडा घेतलाय, हिरवी मिरची आणि आलं त्याची पेस्ट घेतली 2 चमचे आणि अर्धा ते पाव चमचा सोडा हे घेतलं, हिंग घेतलाय, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर, खोबरं आणि तेल आणि फोडणीसाठी हिरव्या मिरच्या आणि हे डाळीचं ताकात भिजवलेलं पीठ। आणि हे गरम पाणी गरम करून घेतलंय भांड्यात। इडली पात्रच आहे माझं हे, त्याच्यात मी गरम करून घेतले। आता याच्यात आपण ढोकळा लावूया। याला आता आपण ग्रीस करून घेऊया तेल लावून थोडंसं। हां, आणि या पिठात पण आपण थोडंसं तेल टाकणार आहे। किती? अगदी साधारण 1 चमचा, 1 चमचा इतकं तेल घालणार आहे। आणि आता आपण याच्यात सगळं घालून घेऊया। साखर घालू, मीठ घालू, हिंग आणि हिरवी मिरची आणि आलं। 2-3 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो आपण याच्यात घालून चांगला हलवून घेऊया। आपण पाणी अजिबात घातलेलं नाही, फक्त ताकातच भिजवलेलं आहे। हे आपण थोडेसे अगदी पाव चमचा धने घेतलेले आहेत, हे धने भाजूनच ठेवलेले आहेत आणि हे हातावर आपण क्रश करणारे असे, म्हणजे ते काय होतं एकाचे 2 होतात आणि वास छान येतो। दाताखाली आल्या धने की छान लागतात खाताना, त्यामुळे आपण हे ह्याच्यात टाकून घेतोय। आणि आता हे टाकून एकदा फक्त हलवायचं थोडंसं आणि आपण लगेच त्याच्यामध्ये सोडा घालणार आहोत, पाव चमचा सोडा घालणार आहोत आणि चांगलं हलवून घेऊ। आता आपण पाहूया आपला ढोकळा झालाय का नाही। 10 मिनिटं झाले, छान झालेला आहे। तर आता आपण गॅस बंद करून टाकूया आणि 2 मिनिटं त्याची वाफ जाऊन देऊया आणि मग फोडणी घालूया त्याला। हा आता आपला ढोकळा झालेला आहे, आपण त्याचे काप करून घेणार आहोत आणि ढोकळा झालाय का नाही असा बघायचा आपल्याला, म्हणजे याला चिकटला नाही की आपला ढोकळा झालाय। छान स्पॉन्जी ढोकळा झालेला आहे, वरती छान जाळी पण पडलेली, त्याच्यावरून आपल्याला कळतं आपला ढोकळा कसा झालाय ते। थोडंसं तेल लावून घ्यायचं सुरीला आणि याचे काप करून घ्यायचे। मी आता तुम्हाला दाखवते की ते किती स्पॉन्जी झालाय छान। आता आपण गॅस चालू करूया, फोडणी पात्र गरम करून घेऊया आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालूया। 2 ते 2.5 चमचे आपण तेल घातलं। तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूया। आता आपण फोडणी घालणार आहोत, तर त्यासाठी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात आणि 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 1 चमचा तीळ, कढीपत्त्याची पानं, थोडीशी साखर आणि हे पाणी वापरणार आहे आपण, ते फोडणीत नंतर घालणार आहे आपण। तर आपण पहिली फक्त मोहरी टाकू, मोहरी तडतडली की आपल्याला गॅस बंद करायचा। जिरे टाकून घ्यायचे आणि गॅस बंद करायचा। कढीपत्ता घालायचा म्हणजे करपत नाही। मिरच्या टाकून घेऊया।
हलवून घेऊया आपण छान, कारण ती मोहरी जास्त कडक करपायला पण नको, म्हणून आपण गॅस बंद करायचा. वाटल्यास नंतर परत 1-2 सेकंद चालू करायचं आपण. छान मिरचीचा वास येतोय. आता परत आपण 1-2 मिनिटं गॅस चालू करून घेऊया. आता हे थोडं आपण ह्या फोडणीमध्ये पाणी टाकूया. आता हे साखर आपण थोडी घालूया याच्यात. 2 चमचे साखर घातली आपण त्याच्यात, आणि ते पाणी उकळून घेऊया. आता पाणी उकळलेले आहे, साखर पूर्ण विरघळलेली आहे. आपण गॅस बंद करून ही फोडणी आपण याच्यावरती घालून घेऊया. हा आता आपला तयार झालाय ढोकळा. तर तुम्ही हा कढई सुद्धा करू शकता. कढईत खाली पाणी ठेवायचं, वरती थाळ्याला तेल लावून त्याच्यात मिश्रण ओतायचं आणि परातीने झाकायचं, आणि तो पण तुम्ही तसाही करू शकता. किंवा असं भांडं असेल तर तुम्ही इडली पात्रात सुद्धा तो करू शकता. हा खमंग ढोकळा तयार आहे. तर हा तुम्ही चटणी बरोबर, सॉस बरोबर किंवा नुसताही खाऊ शकता. खूप छान लागतो. आ बहु सरस रेसिपी छे, जरूर ती ट्राय करो. ढोकळा आहे ना, म्हणून लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपण नवीन रेसिपीसह ओवीज किचनमध्ये पुन्हा भेटूया. आणि धन्यवाद. काय मग सोपी आहे ना रेसिपी. ढोकळा ट्राय करा आणि शेअर करा. थँक्यू.